पाठ क्रमांक 5, भांड्यांच्या दुनियेत. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील विधानांमागील कारणांचा शोध घ्या व लिहा. अ. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. उत्तर. शेतीचा शोध लागल्यामुळे माणसाची भटकंती थांबली. तो स्थिर जीवन जगू लागला. नदीकिनारी वस्ती करून राहिल्यामुळे शेतीचा विकास झाला. शेतीमुळे अन्नधान्याचे उत्पादन होऊ लागले. अन्न साठवण, अन्न शिजवणे व अन्न सेवन करण्यासाठी माणसाला भांड्यांची गरज वाटू लागली. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. उत्तर. पूर्वी जेवणाच्या पंगतीत एका वेळेस अनेक लोक जेवायला बसत, त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर जेवणासाठी ताटे उपलब्ध होणं कठीण असे. ताट, वाट्या उपलब्ध झाल्या तरी ती भांडी घासणे कष्टदायी काम असे. पूर्वी घरोघरी अंगणात केळीची झाडे लावलेली असत. केळीची पाने आकाराने ऐसपैस असल्याने त्यात जेवण वाढणे शक्य होत असे व ती मुबलक प्रमाणात उपलब्धही होत असतं. वापरून झालेली ती पाने फेकल्यानंतर पर्यावरणाला हानीही पोचत नसे. वेळ व श्रम वाचत, म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. आज घरोघरी मिक्सर वापरतात. उत्तर. हल्लीचे जीवन खूप वेगवान झाले आहे. वेळ व श्रम वाचवणे ही काळाची गरज बनली आहे. मिक्सरचा वापर केल्यामुळे वाटण वाटण्यासाठी दगडी वाटा वरवंट्याच्या तुलनेत खूपच कमी वेळ लागतो. शिवाय श्रमही वाचतात, म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. उत्तर. आजच्या काळात मातीची भांडी वापरण्याची परंपरा म्हणजे साहित्य संस्कृतीचा पाया समजला जातो. मातीची भांडी ही माती सारख्या नैसर्गिक घटकापासून तयार झालेली असतात. त्यात अन्न शिजवताना मातीतील शरीरासाठी आवश्यक घटक उदा. खनिजे पुरेपूर प्रमाणात त्या अन्नात उतरतात. या अन्नाचे सेवन केल्याने आवश्यक घटक शरीराला मिळतात. शरीराच्या पोषणासाठी ही खनिजे आवश्यक असतात. त्यामुळे मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. प्रश्न 2. खालील आकृती पूर्ण करा. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक. माती, दगड, लाकूड, चामडे, धातू. प्रश्न 3. भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. उत्तर. माणूस हा पोटासाठी जगतो असे म्हणतात. पोटाची भूक भागवण्यास अन्नाची गरज असते व हे अन्न शिजवणे, सेवन करणे, साठवणे यासाठी त्याला साधनाची गरज असते. हे साधन म्हणजेच भांडी. भांडी हा मानवी जीवनातील दैनंदिन गरजेचा महत्त्वाचा घटक आहे. त्या काळात उपलब्ध साधनांचा वापर करून गरजेनुसार भांडी तयार होत गेली. त्यांचे स्वरूप बदलले, परंतु जोपर्यंत मानवी समाज आहे तोपर्यंत भांडी असणारच. म्हणूनच भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. प्रश्न 4. तुमच्या घरातील निरुपयोगी वस्तूंचे तुम्ही काय कराल ते सांगा. उत्तर.
निरुपयोगी वस्तूंचे त्यातील काही वस्तू वापरण्यायोग्य असतील तर त्या गरजू व्यक्तींना दान करेल. टाकाऊ पासून टिकाऊ या उक्तीप्रमाणे त्यापासून काही शो पीस तयार करीन. प्रश्न 5. दोन उदाहरणे लिहा. 1. मातीची भांडी, माठ, रांजण. 2. चामड्यापासून बनवलेली भांडी, बुधले, पखाल. 3. लाकडी भांडी, काठवट, लाटणे. 4. तांब्याची भांडी, कलश, तामण. 5. चिनी मातीची भांडी, किटली, सुरई. 6. नॉनस्टिकची भांडी, तवा, कढई. 7. काचेची भांडी, पेला, ग्लास, वाडगा. प्रश्न 6. यांना काय म्हणतात? अ. जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट, पत्रावळी. आ. जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, तस्त. इ. दुधासाठीचे भांडे, चरवी, कासंडी. इ. ताकासाठीचे भांडे, कावळा. उ. पूर्वी अंघोळीसाठी वापरायचे भांडे, घंगाळे. कंसातील शब्द व शब्दसमूह यांमध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. अविभाज्य अंग, नित्योपयोगी, विराजमान होणे, सगळे सोयरे. अ. संत तुकारामांनी वृक्षांना, रिकामी जागा, संबोधून त्यांचा गौरव केला. उत्तर. संत तुकारामांनी वृक्षांना सगळे सोयरे संबोधून त्यांचा गौरव केला. आ. रिकामी जागा, वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. उत्तर. नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. इ. आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर रिकामी जागा. उत्तर. आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. इ. कुटुंब हे मानवी जीवनाचे, रिकामी जागा, आहे. इ. कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. पत्रावळी तयार करण्यासाठी कोणकोणत्या झाडांची पाने वापरतात? उत्तर. साल, पळस, वड, फणस इत्यादी झाडांच्या सुकलेल्या पानांचा वापर मुख्यतः पत्रावळी तयार करण्यासाठी केला जातो. पत्रावळीची पाने एकमेकांना कशाच्या सहाय्याने जोडली जातात? उत्तर. पत्रावळीची पाने बारीक लहान आकाराच्या लाकडी काड्यांनी एकमेकांना जोडली जातात. पूर्वी वापरत असलेल्या व आता वापरत असलेल्या पत्रावळींमध्ये कोणते बदल झाले आहेत? उत्तर. पूर्वी झाडांच्या सुकलेल्या पानांपासून हाताने पत्रावळी बनवत असत, तर आता कागदाच्या, प्लास्टिक, थर्माकॉल, सिल्वर कोटेड अशा विविध प्रकारच्या मशीनवर बनवलेल्या पत्रावळ्या उपलब्ध आहेत. खालील उतारा वाचा, त्यातील घटना क्रमाने सांगा. 1. हल्ली तांब्या, पितळेच्या भांड्यांऐवजी स्टेनलेस स्टीलचा वापर होतो, यामुळे कलई व कलईवाले दुर्मिळ झाले आहेत. 2. तांब्याच्या भांड्यात आम्लधर्मी किंवा आबंट पदार्थ बनवल्यास रासायनिक प्रक्रिया होऊन विषबाधा होण्याची शक्यता टाळण्यासाठी कलई करणे आवश्यक असते. 3. यासाठी जमिनीत खड्डा खणून भट्टी तयार केली जाते. 4. त्यातील विस्तवावर भांडे आतल्या बाजूने तापवले जाते.
5. त्यात पांढऱ्या रंगाच्या नवसागराची अमोनियम क्लोराईडची भुकटी टाकल्यावर पांढरा उग्र वासाचा धूर तयार होतो. भांडे आतल्या बाजूने घासून स्वच्छ केले जाते. 7. हा निळसर पांढऱ्या रंगाचा मऊ व लकाकणारा कथील त्यात पटकन वितळतो. 8. तो वितळलेला धातू कुशलतेने कलईवाला भांड्यात सर्वत्र पसरवतो. 9. मग भांडे पाण्यात टाकून थंड केले जाते. 10. कलई केलेले भांडे स्वयंपाक बनवण्यासाठी सुरक्षित असल्यामुळे दर काही महिन्यांनी तांब्या पितळेच्या भांड्यांना कलई करणे आवश्यक असते. खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. तिथे दररोज, क्षणोक्षणी, सावकाश, तिकडे, अतिशय, पूर्ण, परवा, जरा, मुळीच, कसे, वर, थोडा, सतत, झटकन. कालवाचक क्रियाविशेषण अव्यये दररोज, क्षणोक्षणी, परवा, सतत. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यये तिकडे, वर, तिथे. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये सावकाश, कसे, झटकन. परिमाणवाचक संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यये अतिशय, जरा, मुळीच, थोडा, पूर्ण. खालील चौकोनांतील अक्षरांमध्ये क्रियाविशेषणे लपलेली आहेत. उभ्या, आडव्या व तिरप्या पद्धतीने अक्षरे घेऊन क्रियाविशेषणे तयार करा व दिलेल्या जागेत लिहा. एक, थोडासा. 2, मोजके. 3, काही. 4, हळू. 5, जरा. 6, वर. 7, जिकडे. 8, आज. 9, तिकडे. 10, मोज. 11, अनेकदा. 12, तसा. 13, खाली. 14, सावकाश. 15, रोज. 16, जरासा. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.